ठाण्यात गेलो, तिकडे चर्चा केल्या, तिकडे अहवाल दिला तुम्ही. हा अहवाल एक गुंठ देण्यास हरकत नाही म्हणून ह्या चर्चा. हे काय सांगितलं तुम्हाला? हे काय एक मिनिट बोलू दे मॅडम. जर बोलले बरं झालं मॅडम आहेत गाडीवरची विचार करू कोई गाडी. आम्ही कोर्टामध्ये आहोत, कुठे कोर्टात आहोत. कोर्टात तुमच्याकडे दावा दाखल केलेला आहे आणि तुम्ही ह्या मायमुलांची हाडं तिथंच म्हणून एक गुंठा तिथं जागा द्यावी म्हणून तो प्रस्ताव दाखल केला. तुम्ही सीओनी प्रस्ताव तिथं दाखल केला. हे काय येणे लोक आहेत का? हे कशासाठी टाळलं असतं ना, चाललं असतं ना. या सर्वांना जय महाराष्ट्र. आजच्या या अमर उपोषण, या अमर उपोषणामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आमचा समोर जो बोर्ड लागला आहे, चर्चा तर झालीच पाहिजे. खरं ही चर्चा भ्रष्टाचाराची आहे, ही चर्चा शासनाच्या विरोधाची आहे, ही चर्चा केंद्र शासनाच्या विरोधाची आहे. त्याचं कारण हे जे अधिकारी भ्रष्टाचार करतायत, हे जिल्हा परिषद प्रशासन जो काय भ्रष्टाचार करतोय, त्याला खऱ्या अर्थानं दोषी कोण असेल ते हे राज्य सरकार आणि केंद्र सरकार. त्याचं कारण साधी इलेक्शन कुठचं घेत नाही, साधी पंचायत समिती नाही, जिल्हा परिषद नाही आणि हुकुमशहासारखं यांचं या ठिकाणी कारभार चालू आहे. या मंडळींचं एक मायबाप जनता ही मंडळी आहे. यांची एक बारीक छोटीशी मागणी होती. तर यांच्या 20 गुंठ्याचं जे मसनवड्याची जागा होती, या जागेमध्ये पहिल्यांदा यांनी खोदकाम केलं आणि हे खोदकाम केलं, हाडं काढं जेव्हा बाहेर काढली तेव्हा ताबडतोब मंडळी एका ठिकाणी झाली. त्यांना सांगितले काय करताय, त्यांना काहीच गावामध्ये चर्चा नाही, कुठेची योजना होते ही माहिती नाही. आणि त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं, ताबडतोब त्यांनी कलेक्टर साहेबांच्याकडे तक्रार केली. या कलेक्टर साहेबांच्या तक्रारीला सुद्धा इथल्या प्रशासनानं केराची टोपली दाखवली आणि आम्ही ह्याच्यावरती थांबत नाहीत म्हटल्यावर आम्ही ताबडतोब कोर्टामध्ये, खेड कोर्टामध्ये आमचे गुहागरचे वकील संकेत साळवी यांच्या माध्यमातून आम्ही खेड कोर्टामध्ये दावा दाखल केला. त्यांचे समस्यांना आले, यांचं म्हणणं तिथं गेलं. त्याच्यावर हे थांबले नाहीत, इथं उपोषण यांचं 15 तारखेपासून चालू आहे. परत 1 गुंठा जागा देण्यास हरकत नाही म्हणून हे पंचायत समिती प्रशासनानं, जिल्हा परिषदच्या प्रशासनानं कलेक्टर ऑफिसला अहवाल दिला. म्हणजे इतकं निर्डावलेलं प्रशासन आहे. आणि म्हणून आजपासून आम्ही अमर उपोषणाचा टोकाचा मार्ग घेतलेला आहे. टोकाचा मार्ग, ह्याच्यामध्ये आर पारची लढाई होणार आहेत. ज्या प्रमुख मागण्यावरती त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावेत, हे गुन्हे दाखल यांच्यावरती करून घेतले जाणार आहेत. ह्या प्रशासनानं कितीही पळवाट काढायचं ठरलं तरी आता ह्यांना पळवाट नाही, चुकीला माफी नाही. आणि यांचा भ्रष्टाचाराची ही चर्चा होणारच. नाक्यात चर्चा चालू झालेली आहे. यांचा भ्रष्टाचार कुठेही काम केलंय, खोदकाम दाखवलंय. त्या खोदकामामध्ये 30% पण खोदकाम केलेलं नाही, पैसा काढलाय, या अधिकाऱ्यांनी पैसा काढलाय. तर त्याच्यामुळे अनेक हे बाकीची ग्रामपंचायतची कामं पाहिजे, कुठेही टेका नाही, कुठेही टेंडर सिस्टीम नाही, कुठेही काय नाही, मनात येईल तसं केलेलं आहे. इथला ग्रामसेवक आता त्यांनी आरोपी करतायत त्या ग्रामसेवकाला. अरे यांना लाज वाटली पाहिजे. एकटा ग्रामसेवक आरोपी होऊ शकतो काय? विस्तार अधिकारी काय करतोय? का गोट्या मारायला ठेवलेला आहे त्याला? इथले बाकीच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई कधी होणार? यांचा काय अंत बघणार का? हे वय वर्ष 77 वर्षी अमर उपोषणाला बसलेत, हे वय वर्ष 70 वरती हे मायबाप अमर उपोषणाला बसलेत. मी सगळ्यांना विनंती केली म्हणून बाकीचे थांबले. बोलो कमी जास्त काय झालं तर माझे नेते उद्धव ठाकरे साहेबांचा तुम्ही बोर्ड लावलाय. मायबाप, मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी लढतोय. पण हे 2 तरुण म्हटले नाही, आम्ही तुमच्या ताकदीनं, तुमच्या सावलीसारखं आम्ही तुमच्याबरोबर राहणार, तुमच्या बरोबरच जीवन संपवणार. आणि ते जीवन संपल्यानंतर हे पुढचा वारसा आमचा या उपोषणाच्या ठिकाणी ही सर्व मंडळी चालवणार आहेत. पण ह्या प्रशासनाला वटणीवर आणल्याशिवाय शांत बसणार नाही. साधे हे सीओ अहवाल देत नाहीत. हो, जे भ्रष्टाचार झालाय हे तुम्ही कबूल करता, तोंडावर अहवाल तर द्या. आमचं मनाचं समाधान झालं, आम्ही निश्चित थांबू. त्यांच्या कारवाई झाली तर आम्ही निश्चित थांबू. पण किमान तुम्ही या जनतेला एवढा आज 25-27 दिवस झाले त्यांच्याकडे बघत नाहीत, काय चाललंय हे सहन करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.